विश्वसंवाद या मराठी पॉडकास्टवर मी मंदार कुलकर्णी तुमचं स्वागत करतो. काही आगळं वेगळं हटके असं काम करणाऱ्या जगभरातल्या मराठी मंडळींशी गप्पांचा हा कार्यक्रम विश्वसंवाद. नमस्कार मंडळी, विश्वसंवाद या मराठी पॉडकास्टच्या 27व्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. आजच्या पॉडकास्टचा पाहुणा आहे एक मराठी युवक जो अमेरिकन सैन्यातला अधिकारी आहे. अफगाणिस्तानमधल्या युद्धाचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन म्हणजेच ॲक्टिव्ह ड्युटी पार पाडून तो नुकताच परत आलाय. अमेय गणपुले हा कॅलिफोर्नियामधल्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये लहानाचा मोठा झाला, पण त्याच्यासारख्या इतर भारतीय किंवा मराठी मुलांपेक्षा अगदी वेगळंच करिअर त्याने निवडलंय. अमेरिकन सैन्यात असणाऱ्या अगदी मोजक्या भारतीय किंवा मराठी व्यक्तींपैकी तो एक. अमेयची गोष्ट त्याच्याच शब्दात आपण ऐकणार आहोत. ही मुलाखत 2 भागात सादर होईल. आजचा एपिसोड हा त्या मुलाखतीचा पहिला भाग. हॅलो अमेय, हाऊ आर यू? Hey, good. How are you, Mandar Kaka? आय एम डुईंग गुड. थँक्यू सो मच. माझ्या या पॉडकास्टवर येऊन तू तुझी सगळी स्टोरी शेअर करायची तयारी दाखवलीस त्याबद्दल मला खूप छान वाटतंय आणि आय वॉन्ट टू थँक यू फॉर दॅट. Yeah, appreciate it. I'm excited to be here. ग्रेट. तर आपण आता सध्या तू आत्ता नुकताच तुझ्या आर्मीच्या ड्युटीवरून परत आलेला आहेस. तर त्या पॉईंटपासूनच आपण सुरुवात करणार आहोत की तू जेव्हा आर्मीत जायचा डिसिजन घेतलास तेव्हा तो ट्रिगरिंग मोमेंट किंवा काय ट्रिगरिंग फॅक्टर होता की ज्याच्यामुळे तुला असं वाटलं की आपण आर्मी जॉईन करायला पाहिजे. म्हणजे मला असं विचारायचं आहे की तुझ्या आजूबाजूला कोणी तुझ्या फॅमिलीतल्या लोकांची बॅकग्राऊंड होती का, किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जॉईनिंग आर्मी असा इंटरेस्टचा विषय होता का, किंवा तुझ्या बाकी कोणा मित्रांना तसं इन्क्लिनेशन होतं का, असं सगळं मला विचारायचं आहे. खरं म्हणजे आमच्या एरियात किंवा आमच्या फॅमिलीत अशी मिलिटरी बॅकग्राऊंड अजिबात नाहीये. सो Okay. मला इव्हन ग्रोईंग अप छोटा असताना असे आमच्या सर्कलमध्ये कोणी मिलिटरी बॅकग्राऊंडचे नव्हते. पण बरं. माझं मेन आर्मीमध्ये इंटरेस्ट काही काही गोष्टींमुळे निर्माण झाली. एक म्हणजे लहानपणापासून मी शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकत आलो आहे आणि त्यांचे कार्य खूपच इन्स्पिरेशनल आहे. सो सगळे आई बाबा मला त्यांची गोष्टी सांगायची आणि त्यांची जी लाईफ आहे आणि त्यांनी जे अकॉम्प्लिश केलं, दॅट इज अ व्हेरी इन्स्पिरेशनल मोमेंट फॉर मी टू सी की व्हॉट समबडी कॅन अकॉम्प्लिश ॲज अ वॉरियर, इफ दॅट मेक्स सेन्स. या आणि पुढची गोष्ट तर मी 5वीत असताना अमेरिकेवर 9/11चा अटॅक झाला. तेव्हा मला खूपच भीती वाटली आणि त्याचा परिणाम माझ्या मनावर खूपच झाला. पण फक्त 3 आठवड्यानंतर पहिले US सैनिक अफगाणिस्तानमध्ये गेले आणि मला त्याचा खूप अभिमान वाटला की फक्त अटॅक नंतर 3 आठवड्यांनी परत आमचे सैनिक तिथे गेले होते. सो तेव्हा मी ठरवलं की मला ह्या सैनिकांसारखंच बनायचंय. हो, अच्छा. 9/11 वॉज अ रिअल ट्रिगरिंग मोमेंट दॅट इन्फ्लुएन्स्ड ऑन यू. डेफिनेटली. आणि मला वाटतं आमच्या आता आर्मीमध्ये माझी जी जनरेशन आहे, माय जनरेशन ऑफ वेटरन्स, आय थिंक फॉर मोस्ट ऑफ देम दॅट इटसेल्फ वॉज द ट्रिगरिंग मोमेंट. सो कारण आम्ही सगळे त्या वयाला होतो आणि तेव्हा इतका प्रोफाउंड इम्पॅक्ट झाला की खूप लोकांना त्यामुळे दॅट वॉज देअर कॉल टू ऍक्शन. तू जेव्हा पहिल्यांदा ती न्यूज ऐकलीस तेव्हा तुला आठवतंय का की तुझ्या मनात एक्झॅक्टली त्यावेळेला काय विचार आले होते ते? हो, डेफिनेटली. मी खरं म्हणजे तर मी माझा शर्ट बटन घालून होतो आणि ऑलमोस्ट शाळेत निघालो होतो आणि आम्हाला कॉल आला की न्यूज बघा, आता काहीतरी मोठं झालंय. सो टीव्ही आईने चालवला आणि पहिले तर वी सॉ द फर्स्ट प्लेन क्रॅश अँड द बिल्डिंग ऑन फायर. सो आम्हाला वाटलं काय इथे झालं आणि देन वी सॉ द सेकंड वन फ्लाइंग अँड आय थिंक त्या पण वयात मला तेव्हा कळलं होतं की दिस इज समथिंग अनयुजुअल. खूपच भीती व्हायला लागली. ते सगळे भरपूर मुलांनी शाळेत गेले नाही त्या आठवड्यात आणि खूपच थोडं केऑटिक झालं होतं या देशात जेव्हा ते अटॅक झाले तेव्हा. तर ती जी भीती होती ती मी कधीच विसरलो नाही. आणि सबसिक्वेंटली जे नंतर आपला जो रिस्पॉन्स होता त्याचा अभिमान पण मी विसरलो नाही. आणि
त्या काळात जेव्हा तू काही वेळ दिवस शाळेत गेला नाहीत, पण जेव्हा तुम्ही शाळेत जायला लागलात, तेव्हा शाळेत किंवा तुमच्या त्या छोट्या एज ग्रुपच्या फ्रेंड सर्कलमध्ये काय बोलणं झालं होतं किंवा काय डिस्कशन झालं होतं, असं काही तुला आठवतंय का? मला जनरलीच आठवतंय, पण तेव्हा काय काय झालं होतं की आमचं वय असं होतं की एक्झॅक्टली काय किंवा कशाला झालंय इतकं आम्हाला कळलं नव्हतं, पण काहीतरी मोठं झालंय ते कळलं. आणि सो आय थिंक सगळ्यांना वी वर ऑल इन थोडंसं कन्फ्युजन की हाऊ डू यू डील विथ अ सिच्युएशन where you know impact is big, but how or why it was difficult to figure out. So I think over the next couple of years, आम्ही 6वीत गेलो, 7वीत गेलो, 8वीत गेलो, तसं we started to understand more about this situation. ओके. आणि टीचर्सनी तुम्हाला ते समजावून सांगायचा काही प्रयत्न केला होता? हा हा सगळा इव्हेंट किंवा हे किती हिस्टॉरिकली इम्पॉर्टंट इव्हेंट आहे, असं काही तुला आठवतंय? हो, मला वाटतं पहिला जो कम्पॅरिझन आमच्या टीचर्सने केला वॉज बिटवीन 9/11 आणि पर्ल हार्बर अटॅक जे 1941 मध्ये झाले. आणि त्या टीचर्सला तरी काय सिमिलर दिसलं त्याच्यात की एक म्हणजे इट वॉज अ सरप्राईज, कम्प्लीट शॉक टू एव्हरीबडी इन द कंट्री. आणि मच लाईक पर्ल हार्बर सारखं इट टूक आय थिंक अ कंट्री विच वॉजंट इंटेंडिंग फॉर वॉर आणि सडनली फ्लिप द स्विच. पण त्या आदल्या दिवशी आपलं काही ऍटलिस्ट कॉमन पब्लिकमध्ये असं युद्धाची फिलिंग नव्हती. कुठे काहीतरी होणार आहे किंवा करायला पाहिजे असं काही नव्हतं. पण ते झाल्यावर सगळ्यांना ऑलमोस्ट इट्स ऑलमोस्ट लाईक वी अवोक्ड वन्स दॅट हॅपन्ड. बर. तर मग माझा त्यातला नेक्स्ट प्रश्न असा आहे की हो, तू लहान होतास तेव्हा तुला हा इव्हेंट झाला आणि तेव्हापासून तुला असं वाटायला लागलं की आपण काहीतरी केलं पाहिजे किंवा अभिमानाची गोष्ट आहे. पण एक्झॅक्टली तू काय वयाचा होतास जेव्हा तू फायनली डिसिजन घेतलास की नाव आय वॉन्ट टू टेक दिस स्टेप? मी 18 वर्षाचा होतो आणि माझं कॉलेज जस्ट सुरू झालं होतं. माझं अंडर ग्रॅज्युएट मध्ये होतो मी. आणि आमच्या कॉलेजमध्ये एक ROTC म्हणून प्रोग्राम होता. सो ROTC मीन्स द रिझर्व्ह ऑफिसर्स ट्रेनिंग कोर. आणि त्याचं शिक्षण युनिव्हर्सिटीत देतात. सो यू कॅन इमॅजिन इट ॲज द मिलिटरी अकॅडमी except the military portion is taught at a civilian school. So I think the one difference would be, for example, in I believe India मध्ये the National Defense Academy असते, तिथे सगळे सर्व्हिसेसचे कॅडेट जातात. तिथे त्यांचं शिक्षण होतं आणि मिलिटरी ट्रेनिंग होतं आणि तिकडनं ग्रॅज्युएशन आणि कमिशन होतं. तिथे US मध्ये काय केलंय, दे हॅव वेस्ट पॉइंट ॲज द MBA equivalent. So that is the Army Academy through and through. शिवाय सिव्हिलियन कॉलेजेसमध्ये त्यांनी ROTCचे प्रोग्राम स्थापन केले. तिथे तुम्हाला सिव्हिलियन मध्ये तुम्ही कोर्सेस घेतात. सो तुमची डिग्री सिव्हिलियनची होते, पण मिलिटरी ट्रेनिंग सेमच मिळतं. अँड अपॉन ग्रॅज्युएशन यू विल ऑल्सो रिसीव्ह अ कमिशन ॲज अ सेकंड लिeutenant. ओके. सो दॅट वॉज द इंटेंट ऑफ दिस प्रोग्राम. सो इसेन्शियली माझं अर्ज केल्यापासून मला 1 वर्ष ऍडमिशन मिळायला लागला. आणि ROTC मध्ये निवड होण्याकरता मी पुढील गोष्टी करायला लागल्या मला. ते म्हणजे स्किल ट्रेनिंग, फिजिकल फिटनेसची परीक्षा आणि तोंडी परीक्षा. Those were our main 3 categories for which they assessed during the application process. And the reason for all this, the future focus and everything being is की bachelor's degree शिवाय ऑफिसरचं कमिशन मिळत नाही. तो एक मोठा रूल आहे आर्मीचा. सो ती 4 वर्ष कॉलेजमधली आमच्या ROTC इन्स्ट्रक्टरांनी आमच्या मिलिटरी असेसमेंट आणि कॉलेज ग्रेडवर लक्ष द्यायचे. कारण त्यांच्या मनात दोन्ही वॉज इक्वली इम्पॉर्टंट बिकॉज आमचं फायनल सिलेक्शन चांगल्या ग्रेड्सवर अवलंबून होतं. सो आम्ही जे इनिशियली कॅडेट सगळे आलो, माझ्या वर्गात आम्ही इनिशियली 22 कॅडेट्स होतो आणि त्यापैकी आम्हाला फक्त 7 जणांना कमिशन मिळाली. So it was a very rigorous selection. Definitely. So there was a huge competitive piece to the process. And so every year, the instructors would cut slots year by year. कारण त्यांचं काय व्हायचं की दरवर्षी समरमध्ये आमची असेसमेंट व्हायची. आणि तुमचं ॲज युअर इयर्स ॲडव्हान्स्ड, आमचं शेवटची असेसमेंट म्हणजे 3ऱ्या आणि 4थ्या वर्षीच्या मध्ये आम्हाला दुसऱ्या फोर्टला पाठवलं.
आणि त्या मिलिटरी स्टेशनवर आम्हाला 1 महिना असेसमेंट कोर्स होता. आणि तो म्हणजे आमचा कल्मिनेटिंग इव्हेंट. ते 3 वर्ष आधी इट्स ऑलमोस्ट अ जायंट बिल्ड अप टू दॅट कोर्स इन थर्ड इयर while the cadre is doing many assessments. So आमचे जे इन्स्ट्रक्टर्स होते त्यांना जो कोणी पाठवायचं होतं त्या मेन असेसमेंटला त्याच्या आधीच ते इंटरनल कापायचे लोकांना. So you So went through through that multiple selection, filters. oh definitely, Okay. definitely. And the underpinning of it all was आमचं जे मिलिटरी ट्रेनिंग असायचं त्याच्या साइड बाय साइड दे एक्सपेक्टेड अस टू मेंटेन आमचे कॉलेजचे ग्रेड्स. कारण शेवटी तुम्ही मिलिटरी ट्रेनिंग मध्ये जरी तुम्ही नंबर 1 असाल तुम्हाला डिग्री मिळाली नाही तर यू कॅन नॉट बी अ कमिशन ऑफिसर. सो त्यांचा मेन इट वॉज अ ड्युअल गोल ऑफ तुम्हाला डिग्री पाहिजे पण तुम्ही ह्याच्यात पण स्लॅक ऑफ करू शकत नाही. नक्की. सो खूप वेळा काय व्हायचं इसेन्शियली आरओटीसी प्रोग्राम वॉज डबल मेजर सारखा. ऑलमोस्ट लाईक आय एम डुईंग डिग्री इन मिलिटरी सायन्स अँड अ डिग्री इन तुमच्या मेजर मध्ये. That is really great. So what was your college मधलं मेजर काय होतं तुझं? माझं मेजर ग्लोबल स्टडीज होतं. Oh, okay. इंटरनॅशनल रिलेशन्स सारखं. Okay. So which is very much aligned with military किंवा अशा टाईपच्या कामा करता. डेफिनेटली. खूप माझे क्लासेस असे इंटरनॅशनल इकॉनॉमी आणि मेनली असे इंटरनॅशनल सिक्युरिटी आणि कॉन्फ्लिक्ट मध्ये होते. Okay. So that must Those have. were very useful to my military science study. आणि मग 4थं वर्ष झाल्यानंतर फायनली दे गेव यू द ऍडमिशन टू ऍक्च्युअली अँड देन यू वेंट टू वेस्ट पॉइंट. नाही. सो आमचं 4थ्या वर्षी माझे कमिशन आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर मी व्हर्जिनियाला गेलो. बर. माझं फर्दर ऑफिसर ट्रेनिंग करायला. सो माझी स्पेशालिटी लॉजिस्टिक्स मध्ये आहे. सो आर्मीचं सप्लाय चेन मॅनेजमेंट. सो त्या शाळेला जायला दे सेंट मी 4 महिन्यासाठी व्हर्जिनियाला जिथे मी बेसिक्स लॉजिस्टिक्स ऑफिसरचा कोर्स संपवला. तो कोर्स संपल्यावर मी टेक्सासमध्ये स्टेशन झालो आणि तिथे मी माझ्या युनिटकडे गेलो. सो आफ्टर आय रिपोर्टेड टू माय युनिट आय सर्व्ड द नेक्स्ट 4.5 years इन द सर्व्हिस. ओके. म्हणजे हे खूपच वेगळंच अंडरस्टँडिंग आहे की एक्झॅक्टली कशी सिलेक्शन होतं आणि कॉलेजचं शिक्षणही इक्वली इम्पॉर्टंट मानलं जातं हे खरोखरच मला पण नव्याने कळलं आणि बहुतेक बऱ्याच लोकांना पण नव्याने कळेल हे ऐकणाऱ्या. तर मला आता क्युरिओसिटी अशी आहे की हा असा डिसिजन आपली जी इंडियातून इथे मायग्रंट झालेल्या फॅमिलीज त्यातनं मराठी कुटुंब या कुटुंबांमधनं असा निर्णय घेणारी मुलं खूपच कमी असतात. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की जेव्हा तू हा फायनल डिसिजन घेतलास तर तेव्हा तुझ्या आजूबाजूची लोक एस्पेशली युअर फॅमिली फर्स्ट फॅमिली मेंबर्स आणि तुझे क्लोज फ्रेंड्स हाऊ डिड दे रिॲक्ट टू इट? व्हॉट डिड दे ट्राय टू परस्वेड यू नॉट टू डू धिस? तुम्ही जे म्हणताय ते खरंच आहे. इथे माझ्या इव्हन माझ्यासाठी माझ्या मित्रमैत्रिणीच्या सर्कलमध्ये किंवा दुसऱ्या फॅमिली फ्रेंड्समध्ये इट वॉज डेफिनेटली अ डिफरंट डिसिजन आणि इट मेड इट टफ. आधी आय थिंक की मलाच कॉन्फिडन्स त्याच्यात राहिला की म्हणजे हाऊ डू आय मेक शुअर दिस इज राईट, नॉट मेनी अदर्स आर डुईंग इन दॅट सेन्स. पण शेवटी काय झालं बेसिक माझी आर्मीमध्ये जायची इच्छा जी होती ती पहिल्यापासून मी कोणाला सांगितली नव्हती. फक्त मला वाटतं आईला कल्पना होती पण मी कोणालाही एक्सप्लिसिटली बोललो नव्हतं की हे मला करायचं. कारण एनिवे मी छोटा होतो आणि ती वेळच आली नव्हती. पण माझं अर्ज सुरू करायच्या जस्ट आधी मी माझ्या घरी सांगितलं आणि जस्ट आधी म्हणजे खरोखर मी आता आई बाबा उद्या मी ऍप्लिकेशन करतोय आता तुम्हाला सांगतोय. आणि माझा निर्णय ऐकून अर्थातच सगळ्यांना खूपच काळजी वाटली. पण एस्पेशली मला वाटतंय की तो पहिला वर्ष गेला, दुसरा वर्ष गेला, मेन काय झालं की त्यांना माझ्यात चांगले बदल दिसले. कारण मला खूपच प्रोफेशनल ग्रोथ आणि पर्सनल ग्रोथ आमच्या ट्रेनिंगमुळे झालं. इव्हन ऍक्टिव्ह ड्युटी व्हायच्या आधी आमच्या ट्रेनिंगमुळे मला खूपच इम्प्रुव्हमेंट झाले आणि आय थिंक दे सॉ दॅट दिस इज अ पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स. आणि इव्हन दो इट्स डिफरंट देर इज सम डिफरंट बेनिफिट्स यू कॅन गेन फ्रॉम दिस ऑल्सो इन दॅट सेन्स. सो आमच्या फॅमिलीची आय थिंक आय मेन्शन बिफोर पण आमच्या फॅमिलीमध्ये मिलिटरी बॅकग्राऊंड नाहीये.
आणि ह्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी, माझ्यासाठी पण आर्मी म्हणजे एक नवीन विश्व होतं. तर त्याचं आम्हाला काही कल्पनाच नव्हती की हे लाईफस्टाईल कसं असतं, करिअर कसं असतं, हाऊ इज द सोशल सर्कल देअर. पण तरी पण सर्वांनी माझा निर्णय स्वीकारला आणि मला खूपच सपोर्ट केलं. क्या बात है. So I think I had initially there was some discomfort even with my friends. पण mainly मला काय वाटतंय की मलाच इतकं पक्क वाटत होतं माझा निर्णय की आय थिंक दुसऱ्यांना ते कळलं की हाच इतका कन्व्हिन्स्ड आहे, मग ठीक आहे. आय गेस आय शुड बी टू. हो हो, म्हणजे तुझं कन्व्हिक्शन जर कमी पडलं असतं किंवा तुझा विचार जर डळमळतोय का जाऊ की नको असा होत असता, तर कदाचित लोकांनी तुला परस्वेड केलं असतं की जाऊ नकोस म्हणून. पण तूच इतका फर्म होतास म्हटल्यानंतर मग बाकीच्यांना तुला कन्व्हिन्स करायला फार अवघड गेलं नाही असं मला दिसतंय. राईट. या. आणि मला मला वाटतं म्हणून सोपं गेलं जरा. त्याच्यामुळे सोपं गेलं. आणि हे असंच सगळं अगदी घरातल्या क्लोज नेट फॅमिलीबद्दल पण घडलं का? का त्यांनी अगदी नाईलाजाने तुला म्हटलं की आता काय तू ऐकतच नाहीयेस तर जा बाबा, असं काही झालं का? इतकं त्या लेव्हलला कधी गेलं नाही, थँक्स टू माझे आई बाबा. डेफिनेटली आय थिंक ते पहिले 1-2 वर्ष तरी लागले. आणि उलट मला पण ऍक्सेप्ट करायला की ओके हे खरंच मी निवडलंय आणि खरंच हे होतंय. कारण मला पण आधी चला काय ट्रेनिंग करतोय, हे करतोय, पण आय थिंक कमिशनिंग ऍज दॅट गॉट क्लोज मला पण जाणवलं की ओके दिस इज फॉर रिअल, यू आर ऍक्च्युअली गोना बी इन द आर्मी, दिस दॅट. आणि it gave me a different perspective. But certainly, I think definitely by the time I was graduating, तोपर्यंत I think everybody, including me, was completely on board and ready to go. आय एम सो ग्लॅड की हे सगळं असं तुझं ज्या ड्रीमकडे जायचं होतं त्यात तुला फार काही स्ट्रगल नाही करायला लागलं. ऑफकोर्स सगळ्यांनाच थोडंफार करावं लागतंच, पण दॅट्स अ गुड न्यूज. आपण आता असं बघूयात की तू तर तिकडे गेलास, तू जर म्हणालास की तू व्हर्जिनियामध्ये गेलास, तर ते जे पहिलं तुझं बेसिक ट्रेनिंग होतं कमिशन मिळाल्यानंतरचं, ते ट्रेनिंग काय होतं आणि किती अवघड होतं ते? त्यात तुला ज्या गोष्टी तू कधीच पूर्वी केल्या नव्हत्यास तर त्या तशा करायला लागल्या का? आणि वॉज देअर एनी मोमेंट्स ऑफ फ्रस्ट्रेशन इन दॅट पाथ? किंवा अरे बापरे, हे आता मी काय ऍक्सेप्ट केलंय, नको मला हे, असं कधी वेळ आली होती का? मला वाटतं तशी वेळ तर रोजच येत होती. पण मी ऍक्च्युली माझं व्हर्जिनियामध्ये जे ट्रेनिंग होतं ते ऍक्च्युली कॉलेजपेक्षा सोपं होतं. सो ऍक्च्युली आय विल लाईक टू फोकस ऑन जे आमचं आरओटीसीचं ट्रेनिंग होतं. कारण नुसतं ते कमिशन व्हायला दॅट इव्हन टुडे ते माझं सर्वात अवघड ट्रेनिंग झालं होतं जे आम्ही त्या कॉलेजमध्ये केलं होतं ते. सो आमच्या प्रोग्राममध्ये काय व्हायचं की आमच्या आरओटीसी प्रोग्रामचा इंटेंट होता की सैनिकाला जे आवश्यक असलेले सर्व प्रकारचे प्रशिक्षण दिले गेले. And unless you know how to be a soldier, you cannot lead a soldier. So first year, second year, खूप वेळा आमचं त्या बेसिक स्किल्स मध्ये जायचं. सो नियमित आमचं फिजिकल फिटनेस ट्रेनिंग, रक्सॅक घेऊन मार्चिंग, लँड नॅव्हिगेशन आणि फर्स्ट एड क्लासेस व्हायचे. पण आमचा मेन जो फोकस होता तो लिडरशिपवर होता. कारण अल्टिमेटली आम्ही ऑफिसर बनणार होतो आणि दॅट इज द जॉब वी हॅव टू बी ट्रेन टू डू. सो आमचे शिक्षक काय करायचे की ते युद्धासारखी परिस्थिती निर्माण करायचे. आमचे जे फील्डमध्ये जाऊन ते ऍक्च्युअल सिनॅरिओ बनवायचे आणि त्या सिनॅरिओमध्ये वी वर ग्रेडेड ऑन आवर अबिलिटी टू लीड स्क्वॉड्स थ्रू द एक्सरसाइज. सो इच कॅडेटला स्क्वॉड लिडरचं रोटेशन मिळायचं. त्या रोटेशनमध्ये तुमचे 10 कॅडेट असतात, तुमचे कॉलिग्स, आणि यू हॅव टू टेक चार्ज ऑफ दॅट एलिमेंट आणि कंडक्ट वॉर एक्सरसाइज. तर त्या बेसिक स्मॉल युनिट एन्व्हायरमेंटमध्ये त्यांनी आमचे लिडरशिपचे फाउंडेशन तयार केले की त्या ह्याच्यात तुम्ही पहिले इफ यू कॅन लीड, मग ते करत करत यू कॅन ऍडव्हान्स ऍज अ कमांडिंग ऑफिसर इन युअर ऍक्च्युअल करिअर. ओके. सो एक त्या फील्ड ट्रेनिंग मधला प्रसंग मला खूपच आठवतोय. सो आम्ही एकदा खूपच अवघड फील्ड ट्रेनिंग आमचं चाललं होतं आणि आमच्या त्या 3 दिवसात आम्हाला अजिबात झोप मिळाली नव्हती. सो आम्ही सगळे कॅडेट्स भयंकर दमलो होतो आणि आमचे जे मॅन्युव्हर चालले होते ते नीटपणे होत नव्हते. तो एक आमचा मास्टर सर्जन होता. सो ही इज द मोस्ट सिनियर लेव्हल इन्स्ट्रक्टर.
तर तो आमच्या जवळ आला आणि कॅडेट लीडरकडे गेला. सो ह्या सर्जनने त्याला म्हटलं की तुला झोप नाही, तुला थंडी वाजते, तुला भूक लागलीये, वेलकम टू द आर्मी. तर ते वाक्य ऐकून रेस्ट ऑफ माय करिअर वॉज इझी. कारण कधीही मला काही अवघड वाटलं तर ते वाक्य मी आठवायचो आणि आय रिअलाइज की हे आय चोज दिस प्रोफेशन, दिस इज द वे इट इज, कीप गोइंग. सो that was my favorite moment of आमचं ट्रेनिंग एक्सरसाइजेस. हे म्हणजे अगदी इट इज गिव्हिंग यू द डोज ऑफ रियालिटी की हे असं असणार आहे. एक्झॅक्टली. आणि डोंट एक्सपेक्ट एनिथिंग अदर दॅन दिस. वेलकम टू द आर्मी. वेलकम टू द आर्मी. बर. आणि मग तू व्हर्जिनियातलं ट्रेनिंग संपवून तू टेक्सास मध्ये गेलास आणि टेक्सास मध्ये पण तू ऍक्च्युअल तुझ्या युनिट बरोबर काम करायला लागलास. तर मग टेक्सास मधलं काम काय होतं, का ते पण ट्रेनिंगचाच पार्ट होता? हा, सो आर्मीचे सायकल कसे असतात, इसेन्शियली वी आर ऑलवेज आयदर आमचं ट्रेनिंग चालू असतं किंवा आम्ही वॉरमध्ये आमची डिप्लॉयमेंट असते. सो कुठच्याही सिच्युएशन मध्ये वन ऑफ दोज टू थिंग्स इज हॅपनिंग इन एनी युनिट. सो मी जेव्हा पहिले टेक्सासला पोहोचलो तेव्हा मला पोचल्याच सांगितलं होतं लोकांनी की आपले 6 महिन्यात आपले डिप्लॉयमेंट ऑर्डर्स येणार आहेत अफगाणिस्तानला जायला. आणि दॅट वॉज माय डे 1 इंट्रोडक्शन टू द युनिट की तू आता आलायस, गेट रेडी टू लर्न, कारण 6 महिन्यात वर गोईंग. सो आय वॉज एबल टू गो थ्रू मेनी ऑफ प्री डिप्लॉयमेंट एक्सरसाइजेस. सो आमच्या युनिटचे 5-6 मोठे फील्ड एक्सरसाइज स्केड्यूल केले होते. आणि सो त्या 6 महिन्यात वी डिड फुल काइंड ऑफ वर्कअप्स ऑफ अ वॉर एन्व्हायरमेंट. सो आम्ही ऍक्च्युअली एका नॅशनल सेंटरला गेलो, तिथे सगळी आमची इक्विपमेंट, सगळे सैनिक सगळे गेलो आणि वी युज्ड रिअल गन्स, रिअल हेलिकॉप्टर्स, रिअल टँक्स, रिअल एव्हरीथिंग. आणि त्याने आमचा वॉर गेमचा सिनारिओ काढला. आणि ती सिनारिओ जी होती दॅट वॉज इसेन्शियली अ टेस्ट बाय द बिग आर्मी टू से दॅट तुम्ही ह्याच्यासाठी तयार आहात का. सो ती टेस्ट आमची संपल्यावर जून पर्यंत इट वॉज माय 6th month आणि आय वॉज गेटिंग ऑन अ प्लेन टू डिप्लॉय. सो दॅट वॉज अ फास्ट 6 months. रिअली सो खरं म्हणजे ग्रॅज्युएशन माझं झाल्यानंतर आणि कमिशनिंग झाल्यानंतर जस्ट बिफोर 1 year ended माझी डिप्लॉयमेंट झाली होती. Okay. So let's talk about the deployment thing, which is one of the most exciting topic which I want to talk. तर आताच तू म्हणालास की अफगाणिस्तानमध्ये तुझी डिप्लॉयमेंट झाली. अगदी तुला सांगायचं प्रामाणिकपणे तर कुठल्याही युद्धावर गेलेल्या आणि त्यासुद्धा अमेरिकेच्या बाजूनी अफगाणिस्तानमध्ये युद्धावर गेलेल्या अशा पहिल्या माणसाशी मी बोलतोय. तू आर द फर्स्ट पर्सन हू हॅज दॅट काइंड ऑफ एक्सपिरियन्स आणि त्याबद्दल मला फारच रिस्पेक्ट आहे आणि अर्थातच आय वॉन्ट टू नो मोर अबाउट दॅट. तर आता तू मला त्या अँगलमधनं सांग की मला पहिला प्रश्न असा आहे की तू जेव्हा तिथे गेलास तेव्हा काय होतं अफगाणिस्तानमध्ये, कसं वाटलं तुला अफगाणिस्तान? आम्ही जे बघतो टीव्हीवरती न्यूज मधनं ते अफगाणिस्तान आणि तुम्हाला ऍक्च्युअल दिसलेलं अफगाणिस्तान हे कसं होतं ते सांग. किंवा आम्हाला असं आम्ही ऐकतो की आत्ता जगातली सगळ्यात डेंजरस जागा म्हणजे अफगाणिस्तान आहे. आता गेल्या काही 2च दिवसात आपण 2 वेगवेगळे अटॅक्स झालेले ऐकले तालिबानने केलेले. बरोबर. तर त्याच्याबद्दल मला खरोखरच तुझं इम्प्रेशन पहिलं, तुला तिथे गेल्यावर काय वाटलं हे सगळं ऐकायला खूप आवडेल. या सो तुम्हाला पहिले हे सांगेन की आमचं विमान जेव्हा तिथे लँड झालं तर पहिलंच ऍटलिस्ट माय इम्प्रेशन, पण आय फील लाईक सगळ्यांचंच इम्प्रेशन होतं की हा देश इतका सुंदर आहे की ते मी कधीही विसरणार नाही. इतका सुंदर आहे. आणि एस्पेशली तिकडनं आम्ही हेलिकॉप्टर फ्लाईट घेतल्या किंवा कुठच्याही विमानातनं गेलो तर सीइंग इट्स सच अ माउंटेनस कंट्री, सगळे डोंगर आणि व्हॅलीज आणि दिस एक्स्ट्रीमली ब्युटिफुल कंट्री. सो तिथे पोहोचून पहिले काय व्हायचं, ऍटलिस्ट आय फील लाईक माझ्या पहिल्या आठवड्यात मला जरा डिसबिलीफ होती की मी इथे वॉर झोनवर आलोय, पण इट लुक्स सो ब्युटिफुल. सो आय जस्ट फील लाईक ते जरा मनात मला रेकन्साइल करायला लागलं की हाऊ इज दिस पॉसिबल. पण आम्ही पोहोचलो तिथे आणि अल्टिमेटली
मी अफगाणिस्तानमध्ये 8 महिन्यासाठी होतो आणि बर आय वॉज अ लॉजिस्टिक्स प्लटून लीडर. तर माझ्या हाताखाली 26 सैनिक होते आणि आमचं मिशन होतं फ्युएल, ॲम्युनिशन अँड मेंटेनन्स पार्ट्सचं डिस्ट्रीब्युशन. सो आम्ही ज्या बेसवर होतो तिथे आमचे 5,000 सैनिक होते आणि ह्या सर्वांना सप्लाय करायचे काम आमच्या प्लटूनकडे होते. सो पोचल्या it was definitely extremely hectic. And I would say the first lesson that I learned is की तिथे राहून every day is Monday. कारण वॉर झोन मध्ये सुट्टी मिळत नाही. So that was the first thing that I think me and everyone had to internalize. We're coming off of weekends and this and that, and suddenly there's no, वेळेचा काहीच प्रॉब्लेम नसतो तिथे. 24 तास लागतील कामाला, 24 तास घे. Operations are going, so there is no break. So माझ्या प्लटूनने रात्रंदिवस तासनतास तिकडचं काम केलं आणि आमच्यावर सतत रॉकेट अटॅक्स व्हायचे. सो आमचा जो तिथे दुश्मन होता ते आमच्या बेसवर दररोज 3-4 वेळा रॉकेट्स मारायचे आणि दॅट वॉज देअर वे ऑफ डिस्ट्रक्टिंग आवर ऑपरेशन्स. सो 8 महिने आमच्या कानांवर 24 तास जनरेटर, ट्रक, हेलिकॉप्टर आणि रॉकेटचा आवाज पडायचा. तो मेनली तिकडनं परत आल्यानंतर ह्या गोष्टींचा जरा खूप त्रास झाला. अँड वी आर ऑल्सो अडजस्टिंग. बट ऑल इन ऑल इट वॉज indescribable experience. I mean, much of my growth definitely happened there because तिथे असताना you have no choice but to grow. राईट. तर आता तू म्हणालास की तू तिथे 8 महिने होतास, तर या 8 महिन्यांमधला तू एखादा इन्सिडन्स असा रिकॉल करू शकतोस का की विच यू विल नेव्हर बी एबल टू फॉरगेट? आय वुड से माझा सर्वात आवडता म्हणजे मी एकदा जलालाबाद म्हणून शहर आहे आणि त्या शहरावरनं मी हेलिकॉप्टरमध्ये एक प्रवास केला होता. क्रॉस ओव्हर द सिटी अँड दॅट सिटी सिट्स नेक्स्ट टू अ माउंटन. आणि सो तो एक सीन आहे की इट ऑलमोस्ट माझ्यासाठी रिप्रेझेंट्स अफगाणिस्तान एज अ देश. तिथे अशी छान मोठं शहर तिथे आहे आणि जस्ट त्या बॉर्डरला एक मोठा डोंगर आणि डोंगरावर वरती छोटी छोटी गावं. ऑलमोस्ट दिस डिस्पोजिशन यू कॅन सी ऑफ कॉन्ट्रास्ट. आणि ते एक इमेज मला खूप खूप आठवणीत आहे माझ्या. आणि दॅट इज ॲटलीस्ट द गुड मेमरीज आय हॅव. जस्ट द सीनरी, द वेदर, सम ऑफ दोज थिंग्स वर अमेझिंग. आणि मग आता तू म्हणालास की सुट्टी तर नसतेच. तुम्ही जेव्हा वॉर झोन मध्ये असता तेव्हा एव्हरी डे इज मंडे. आय लाईक दॅट स्टेटमेंट. दॅट रिअली टेल्स द स्पिरिट ऑफ व्हॉट इज हॅपनिंग ओव्हर देअर. तर हे सगळं चालू असताना हाऊ ऑफन यू कुड कम्युनिकेट तुझी इथे जी अमेरिकेत जी फॅमिली होती किंवा जे बाकी क्लोज फ्रेंड्स होते ज्यांच्याबरोबर तू वाढलास त्यांच्याबरोबरचं कम्युनिकेशन किती फ्रिक्वेंटली व्हायचं आणि ते कसं व्हायचं? म्हणजे टेक्नॉलॉजी वाईज तुम्ही काय वापरायचा? एखाद्या वेळेला तुला असं वाटलं की नाही यार फार बोर झालंय, होमसिक वाटलंय, तर मग अशा वेळेला काही आय वुड नॉट कॉल इट एंटरटेनमेंट बट डिस्ट्रॅक्ट करायला, होमसिकनेस रिड्यूस करायला तुम्ही लोक काय करत होतात? सो आय थिंक वन इंटरेस्टिंग थिंग अबाउट टेक्नॉलॉजी की आमच्या बेसमध्ये लिमिटेड वायफाय होता. फास्ट नव्हता, काही चांगलं नव्हतं आणि महाग होता, पण होता तरी. आणि सो दॅट वॉज अन इंटरेस्टिंग. आय थिंक तुम्ही हिस्टॉरिकली बघितलं तर ऑब्व्हियसली वर्ल्ड वॉर 2 मध्ये एकदम मागे बघितलं तर असे टेक्नॉलॉजीज नव्हत्या. आणि मोर दॅन ऑफकोर्स इट चेंज की तुम्ही घरी कसं कम्युनिकेट करू शकता, पण ऑल्सो आमच्या रेग्युलर ऑपरेशन मध्ये जो इफेक्ट झाला की मी माझ्या ऑफिसमध्ये तिथे आय हॅड अ सिस्कोचा व्हॉइस फोन. कारण आमचे भरपूर आमचे ऑपरेशन्स वी आर कंडक्टिंग ओव्हर आमचं बॅटलफील्ड इंटरनेट. सो द टेक्नॉलॉजी इम्पॅक्टेड आय थिंक मोर थिंग्स इन दॅट सेन्स. पण त्याचं स्पिल ओव्हर आम्हाला या मोडारच्या एरियामध्ये पण व्हायचं. पण सो आमचं लिमिटेड वायफाय होता आणि शिवाय एक फोन बँकेचं पण ठिकाण होतं आमच्या बेसवर. सो इकडनं आम्ही घरी फोन करायचो. अच्छा. सो माझ्या कामाच्या स्वरूपामुळे माझा नियमित कधी कॉन्टॅक्ट असा राहू शकला नाही. पण आठवड्यातनं 2-3दा माझा मेसेज मी घरी पाठवायचो, ठीक चाललंय, तुम्ही कसे आहात, किंवा कधीतरी वेळ मिळाला तर फोन माझा व्हायचा. तर ह्या कॉन्टॅक्टमुळे तो काळ आमचा जरा सोपा गेला. पण तुम्हाला सर्वात चांगली टेक्नॉलॉजी किंवा सर्व्हिस म्हणजे पोस्टल सर्व्हिस ती सांगेल. कारण दर 2-3 आठवड्याने
माझी आई मला एक केअर पॅकेज पाठवायची, ती माझे आवडीचे पदार्थ करायची आणि मला गणपतीला मोदक पण मिळाले. अरे वा. सो माझी फेवरेट टेक्नॉलॉजी म्हणजे मी पोस्टल सर्व्हिस आणीन तुम्हाला. USPSचा आपला अनुभव सगळ्यांना चांगला आहे, पण वॉरझोन मध्ये गेल्यानंतरची बेस्ट टेक्नॉलॉजी ही USPS आहे हे ऐकून मला खूपच छान दॅट वॉज माय वाटतं. फेवरेट. आणि फ्री टाइम आमचा इतका नसायचा, इतका रेग्युलर नसायचा, पण तरी मी काय करायचो, मला कधी मोकळा वेळ मिळाला तर मी पुस्तक वाचत बसायचो किंवा मी जिम मध्ये जाऊन माझा व्यायाम चालायचा. सो एक तरी चांगलं होतं की तिथे डिस्ट्रॅक्शन म्हणजे अर्ध्या डिस्ट्रॅक्शन मध्ये जिम मध्येच जायचं. सो सगळे जे परत आले एकदम फिट आले परत. अच्छा. अमेय, हे तू जे काय गोष्टी सांगतोयस ते खूप इंटरेस्टिंग आणि खूप एक्साइटिंग आहे आणि आपल्याला खूपच बोलायचं आहे, पण या इंटरव्ह्यूचा सेकंड पार्ट आपण सेकंड इन्स्टॉलमेंट म्हणून रेकॉर्ड करू. ओके. ठीक आहे. याचा पुढचा पार्टही ऐकायला मी ॲज वेल ॲज या कार्यक्रमाचे सगळे जगभरात पसरलेले श्रोते इंटरेस्टेड असतील याची मला खात्री आहे, पण आपण तो भाग त्यांच्यासाठी लवकरच नवीन घेऊन येऊ. पुन्हा एकदा थँक्यू सो मच. आणि आपण आता इथे पहिला भाग आपण आता थांबवूया. थँक्यू काका. थँक्यू. मंडळी, अमेयची ही आगळी वेगळी गोष्ट तुम्हाला नक्की आवडली असेल. त्या गोष्टीचा दुसरा भागही तुम्ही नक्की ऐकाल याची मला खात्री आहे. ऐका आणि ऐकवत रहा विश्वसंवाद.